नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं मनापासून मी आभारी आहे. तर आता टायमिंग दाखवते, किती वाजलेले आहेत. 4:30 वाजलेले आहेत. 3:30चा व्हिडिओ तुम्हाला आला. त्याच्यानंतर सगळी बाकीची कामं मी आवरून घेतली. आता माझ्याकडे काम नाहीये. आता या वेळेत म्हणलं मला काहीतरी असं काम करायचं आहे जे रिकाम्या वेळेत मी करू शकते. तर त्यासाठी ना लिस्ट खूप असते, पण आपल्याकडे कधी कधी टाइम असतो नसतो. इकडे बघा हे. तर कसं करायचं सांगा. हे असं असतं घरामध्ये, आणि अख्ख्या घराचं जे म्हणतात ना डिस्टर्ब करणं सगळ्या सामानाचं. तर हा आहे मुलगा. एक बुक घ्यायला गेलेला आहे, जेवढं ठेवलं सगळं ढासळलं. ठेवत तर नाहीच, पुन्हा काही सुद्धा ठेवत नाही आहे, असं फेकलेलं जातं. तर आता हेच सगळं मला आवरायचं आहे. ज्या वेळेला दुपारी रिकामा वेळ असतो, इतर वेळी आपल्याला वेळ नसतो, पण रिकामा वेळ असतो, मग दुपारी असू दे, संध्याकाळी असू दे, सकाळी असू दे, त्या वेळेत मी काय करते हे शेअर करणार आहे. तर आता माझ्याकडे वेळ आहे, त्यामुळे मी म्हटलं की चला. आणि खूप दिवस झालं मला कमेंट होते की कपाटासंदर्भात, ताई तू कशी अरेंजमेंट करते आम्हाला शेअर कर. तर आज ते पण मी शेअर करणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त किचन मधली कुठली कामं जे अशा वेळेत मी करते, आणि ऑलरेडी 2 व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओची लिंक आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. ज्या माझ्या ताईने पाहिलेली नाही, ज्या आता नवीन ताई मला पाहतात आणि त्यांना जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्यांनी खरोखर तो पाहावा. खूप हेल्पफुल आहे. आणि तो व्हिडिओ खूप साऱ्या माझ्या ज्या जुन्या ताई आहेत त्यांनी त्याला पसंती दिलेली आहे. त्यातलाच हा 3रा पार्ट आहे. आता त्यामध्ये दोन्हीमध्ये फक्त आणि फक्त मी स्वयंपाक घरासंदर्भात शेअर केलेलं की रिकाम्या वेळ कशा प्रकारे आपण कारणी लावू शकतो ज्याचा आपल्याला फायदा होतो. तर ते 2 व्हिडिओ आहेत. आजचा मिक्स असणार आहे. तर चला, आणि पहिल्यांदा तुम्हाला माझं कपाट दाखवते. 2 दिवस मी फक्त ठेवलेलं की म्हटलं मला कपाट अरेंजमेंट करायचंय, म्हणून मी लक्ष दिलं नाही. फक्त जे काय आहे ते काढ घाल केलं. तर 2 मुलं आणि 3 मुलं. 3 मुलांनी काय अवस्था केली. आता तुम्ही म्हणाल 3 मुलं कुठली, तर सांगते. मुलं हसायला लागलेले आहेत मला बघून. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात जे तिचे मिस्टर जे असतात ते सुद्धा 3रं मूलच असतं. मला आता मिस्टर आणि एक मुलगा असू दे, एक मुलगी असू दे, तुमची 2 मुलं आणि मिस्टर हे प्रत्येक स्त्रीसाठी मूल असतं. कारण असं म्हणलं जातं की बायको ही नुसती बायको नसते, तर आई असते. सगळी नाती तिच्यामध्ये असतात. तसंच माझ्या घरात आहे. तर मी यांना म्हणते 3रं मूलच आहात तुम्ही. कारण मुलांचं जसं करावं लागतं तसं त्यांचं असतं, आणि मुलं जशी आपली काळजी घेतात तसं ते पण घेतात. ते जशी काळजी घेतात तसं मुलंही घेतात. त्यामुळे मी तर तसं म्हणते की मला 3 मुलं आहेत, आणि त्या 3ही मुलांनी काय अवस्था केलेली आहे बघा कपाटाची. तर तुम्ही बघू शकता. फक्त 2 दिवस मी म्हटलं मला अरेंजमेंट करायचे, तर राहू दे म्हणलं, कशाला मी लक्ष देऊ. आणतात घालतात, आणतात ठेवतात, वरचं काढतात तिथं ठेवतात. आता तिथलं असेल तर तिथं ठेवणार नाही, तिथलं काढून इथं घालायचं, इथलं काढायचं, हातात जे गावेल ते घ्यायचं, तिथं टाकायचं. असं करून कपाटाची पूर्ण अवस्था बेकार केलेले आहे. तर आता हे जे काम आहे मी आता करणार आहे. आणि हो, माझं कपाट असं कधीच नसतं, तुम्हाला माहित आहे. फक्त मी तुम्हाला शेअर करायचं होतं म्हणून 2 दिवस म्हणलं चला बघूया रिअल कंडिशन. 2 दिवस जर आपण अरेंजमेंट नाही केली तर कशी असते कपाटाची, तर अशी असते. 2 दिवस लक्ष दिलेलं नाही मी, तर अशी आहे. खालच्या कपाटाची अवस्था दाखवते, जिथं मेकअपचं सामान असतं. तर यामध्ये ना ह्या साईडला काय नाही, हे माझं आहे ते मी बऱ्यापैकी ठेवलेलं आहे. पण इकडे बघा सगळा राडा राडा राडा. हेच काम जास्त करून किट्टो मॅडमचं आहे. नाही किट्टोचं आहे. फक्त कंगवा पावडर किट्टोच आहे. कारण आर्यनला मेकअपला जात नाही. आर्यनला ओरडून पावडर लावावी लागते. तर असो, चला आता मी जे काय होईल ते सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता ना मी पूर्णपणे वरचं जे कपाट आहे, ज्यामध्ये पूर्ण फॅमिलीची जी कपडे असतात, तर मी तुम्हाला पॅन्टची घडी दाखवली. जीन्सची पॅन्ट असते त्यामुळे त्याला घड्याची मला अजिबात टेन्शन नाही. राहिली गोष्ट शर्टांची, तर सांगते सगळे टी-शर्ट असतात. तुम्ही पाहिलं असेल की यांनी किती वेळा शर्ट घातलेला आहे, तर नाही, सगळ्या जीन्सच्या पॅन्टा आणि सगळे टी-शर्ट आहेत. एका साईडला माझ्या हेवी साड्या आहेत, आणि हे बघा सगळे टी-शर्ट असल्यामुळे त्याला सिंपल अशी घडी असते. त्यामुळे तुम्ही मला म्हणता ना की घड्या कशा घालते, तर ह्या अशाच घालते. ज्या काय पॅन्ट आहेत अशा मधनं दुमडून घालते, आणि टी शर्ट तुम्हाला माहीत आहे ते आपलं इझिली आहे.
आणि सॉक्स जे असतात ना ते असे एकावर एक ठेवून गुंडाळा मारते, त्याच्या घड्या वगैरे मी घालून ठेवत नाही, गुंडाळा मारते. आणि एक बॉक्स केलेले आहेत, जी बॉक्स ना असेच नवीन ड्रेस आणलेले होते त्यावेळेला मला आलेले ते उपयोगाला. मी म्हटलं चला याचा वापर आपण खूप छान असा करू शकतो. तर त्याला ना दोन्हीकडून तोंड आहेत, म्हणजे मी काय करते एका साईडला आपली कानटोप्या वगैरे ठेवते, तर दुसऱ्या साईडला जे आपण गाडीवर वगैरे जाताना तोंडाला जे बांधतो ना ते ठेवलेलं जातं. आणि सॉक्सच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी तेच केलेलं आहे. ट्रे घेतलेला आहे एक, जो आपण भाज्या वगैरे भरण्यासाठी ट्रे आणतो ना तसे ट्रे मी खूप सारे घेतलेले. मला ते ट्रे 30 रुपयाला मिळालेले होते. पण मी तर तुम्हाला सजेशन देईन तसे ट्रे वापरू नका. हल्ली ना मार्केटमध्ये खूप छान असे डिझाईनमध्ये आलेले आहेत. आता मी त्यावेळेला ते घेतले होते, मी घेतलेले होते असं ह्याच कामासाठी. पण आता सध्या ते म्हणतात की जुनं झालं, त्यामुळं मी तर म्हणेन स्टोरेजसाठी तुम्ही नवीन जे बॉक्स आलेले आहेत सध्या मार्केटमध्ये ना ती वापरा. बघा नवीन लुक थोडासा आला की आपल्यालाही बरं वाटतं. आता मी तर घेतलेले आहेत, मी तर लगेच चेंज नाही करू शकत. बघूया आता पुढच्या पुढे. तर आता ते वरचं पूर्ण आवरलेलं आहे. तोपर्यंत मी विचार केला की मसाले जे आणलेले होते ते मसाले मला व्यवस्थित नीट करून ठेवायचे होते. मग त्याच्या आधी ज्या काही मी काचेच्या भरण्या आणलेल्या ना त्या नॉर्मली आपलं सिंपल पाणी निरमा वगैरे न वापरता मी धुतलेल्या आहेत. काचेच्या भरण्याचं मला एका ताईने सांगितलेलं की सगळंच प्लास्टिक बाद नसतं, बरंचसं प्लास्टिक चांगलं असतं. तर हो मान्य आहे मला. पण काय होतंय ना की तर कसं आहे ना, मी काय विचार केला की आता ना आपल्याला मसाले स्टोअर करायचे आहेत तर त्याच्यासाठी काचेच्याच भरण्या उपयुक्त ठरतील, म्हणून म्हणलं काचेच्या भरण्या घ्याव्या. मला एक रिस्की वाटतं कारण माझ्या हातात काच टिकत नाही. एक ताई मला विचारत होते की तू कपामध्ये चहा पित नाही काय, बघेल तेव्हा ते म्हणजे पेला असतो, तुम्ही कपामध्ये चहा पित नाही का. तर त्या ताईला मी सांगितलेलं की सवय झालेली आहे. पण खरा प्रॉब्लेम सांगते मला की कुठलाही कप येऊ दे, आज आला तर 2 दिवसानं तो तुम्हाला दिसणार नाही आहे. कारण ज्यावेळेला मी मांडते किंवा ज्यावेळेला मी धुते माहीत नाही मला काचेच्या वस्तू माझ्या हातून टिकत नाही आहेत, जास्त दिवस तर दूरच. त्यामुळे ना मी कमी वापरते. आता घेतलेले आहेत सगळे मसाले. सगळ्या मसाल्यांना मी काय केलेलं आहे सुरुवातीला चाळते. एवढ्यासाठी चाळते की एखादा बारीक रेती माती घाण जे असेल ती चाळणीनं निघून जाते. दुसरं म्हणजे हे छोटंसं सूप आहे माझ्याकडे, हे ह्याच उपयोगाचं आहे. डाळी वगैरे जास्त नीट करण्याच्या उपयोगाचं नाही कारण एकदम छोटंसं आहे. आणि बस अशाच प्रकारे जेवढे मी खडे मसाले आणलेले, आता यामध्ये 2-3 पार्ट मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहिला की ते जाऊन पहा, म्हणजे नवीन ज्या ताई आहेत त्यांना थोडासा त्याचा फायदा होईल. काळी मिरी यावेळेला मी थोडीशी एक्स्ट्रा भरलेली आहे कारण याची ना मला पावडर बनवायची आहे. खूप साऱ्या जागी आपण काळ्या मिरीची पावडर जी आहे ना ती वापरत असतो आणि याच वेळेला आलेले हे. तर ह्याच वेळेला मी म्हटलं की चला एक दुसरंही काम होतं जे महत्त्वाचं होतं ते मीच करणार होते, पण हे जो थोडेसे लवकर आल्यानंतर मी म्हटलं की ते तुम्ही करा, मी दाखवेन पुढच्या पुढं. मला थोडंसं वाटलं की माझ्या ताईंशी ते पण मी शेअर केलं तर थोडासा फायदा होऊ शकतो, कारण बऱ्याच जणांना माहीत असतं नसतं. तर आता जिरे जे होते तर शहाजिरे आणलेले आहेत, थोडेसे शहाजिरे पण मी घेतलेले आहेत कारण काही रेसिपी अशा असतात बघा की ज्यामध्ये मला शहाजिरा पण वापरण्याची गरज असते. तर मी ना आता बाहेरचं काम करत बसलेले आहे. झालेलं आहे पूर्णपणे, टायमिंग संपलेला आहे. किती वाजले असतील, 6 वाजून गेलेले आहेत. आता मला पटकन हलावं लागणार आहे. 3 सण झालेले आहेत, 6:30 वाजलेले आहेत. हे आलेले आहेत. आलेल्या त्यांना ना याचं मीटर असतं बघा, आपल्याला महानगरपालिकेचं पाणी येतं ते मीटर ना मी खोलायला लावले होतं कारण त्यातनं पाणीच येईना झालं. तर त्या मीटर त्यांनी आलेल्या खोललेला आहे. अक्षरशः पूर्ण तुंब भरलेला आहे मीटर, पूर्ण म्हणजे पूर्ण. आणि काय काय त्यामध्ये निघते बघा, आम्ही असं पाणी पितो. तर आता तुम्हाला त्यामधून काय काय निघते बघा, खजाना बघूया आपण. तर हा पहा खजाना, हे आहे पाण्याचं मीटर. मीटर खोलल्यानंतर आतल्या साईडला तुडुंब भरलेलं आहे. हे काय दिसतंय सांगते मी, झाडाची पानं पालं जे काही कचरा असतो ना तो कचरा त्या पाईपीतून येऊन इथं अडकलेला असतो. कारण ज्या वेळेला आपल्याला पाणी पास होऊन येतं ना त्यावेळेला एक छोटंसं अशी जाळी असते, त्या जाळीमध्ये ते अडकलेलं आहे. तर आता ते कसं साफ करतो आम्ही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ना एक मारतूल किंवा टोकदार आम्ही काही वस्तू असू दे ते घ्यायची. सुरुवातीचा कचरा जो आहे तो बाहेर ओढायचा आणि त्याच्या आत जी जाळी आहे ना ती जाळी अलगद चिमट्याने म्हणा किंवा लाचकाने म्हणा किंवा असं जोर लावला की ती जाळी ना अलगद बाहेर येते. तर बघा एवढ्या ह्याच्यातून पाणी पास होऊन एवढ्या घाणीतून पाणी आमच्यापर्यंत येतं. आणि मी घरात फिल्टर वापरलेलं आहे. मला खूप साऱ्या ताई म्हणतात की पाणी तर स्टोअर करते पितेच कुठून, तर बाटल्या ना मी भरून ठेवलेल्या असतात आणि त्याचा वापर करतो.
विदाऊट फिल्टरचं पाणी अजिबात पित नाही. पूर्वी पित होते ज्यावेळेला मला पर्याय नव्हता त्यावेळेला. आता माझ्याकडे पर्याय आहेत आणि त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी घेतलेलं आहे फिल्टर. मग बाकीचे घरातलं जे काय आहे ते मी घेतलेलं आहे. कारण का सांगते, जे आपल्याला पाणी येतं ना, आपलं नदीचं म्हणा हे म्हणा, ते पाणी खरं सांगते एकदम अस्वच्छ पाणी असतं. तर तुमच्या समोर दिसलं असेल की किती ह्याच्यातून पाणी येतं. तर आता ती सगळं साहित्य आणून ठेवल्यानंतर लगे हात मी म्हणले अजून थोडासा वेळ माझ्याकडे होता, कारण माझ्या गोडताईंना रिप्लाय तर मला द्यायचा होता. पण म्हणलं की थोड्या वेळात मी हेही काम उरकून घेते आणि एकदा जर रिप्लायला मी बसले कमीत कमी 3-4 तास हलू शकत नाही. म्हणून म्हटलं चला. आणि आजचं जे स्वयंपाक होता ना ते थोडासा सकाळचा शिल्लक होता. ज्या वेळेला मला असं वाटतं की थोडाफार आपल्या स्वयंपाक शिल्लक आहे तर त्यावेळेला मी एखादं चुटरपुटर म्हणतात ना अशी एखादी रेसिपी बनवते आणि तो उरलेला स्वयंपाक, जसं एका व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की अजिबात वेस्ट नाही. कारण गावाकडे बघा गाई म्हशी असतात ते खाल्लं जातं, पण आपल्या इथं तसं नाही. आपल्याला ते आपणच स्वतः खाऊन संपवावं लागतं. म्हणून आज रिलॅक्स होते. संध्याकाळचा स्वयंपाक नव्हता तर लगे हात हे पण काढलेलं आहे. तर हे बघा बॉक्स, गेल्या वेळेला जी पोळ्यांसाठी बॉक्स आणलेले त्यातले 5-6 पीस राहिलेले आहेत. कधी पण उपयोगाला येऊ शकतात. ऑडी इकोबॅग, ऑडी इनिरॅपचे जे प्रोडक्ट होते ते सगळं खालच्या साईडला स्टोअर केलेलं आहे. लागेल तेवढं वर ठेवलेलं आहे. थोडासा इथं चेंज केलेला आहे. प्रत्येक वेळेला बघा मी काय करते, कुठंही काही आवरायला गेले किंवा एखादं हे करायला गेले तर मी काय करते की अलटी-पलटी करते सामान. तोपर्यंत इथं भरण्या पूर्णपणे पाणी ड्रेन झालेल्या, पूर्णपणे व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहेत. आपण कुठलीही पदार्थ स्टोअर करतो ना तर पाण्याचा अजिबात संपर्क येऊ द्यायचा नाही. प्लस ती जी भांडी आहेत ना ज्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवतो, मग ते काचेचे असू दे, स्टीलचे असू दे किंवा प्लास्टिकचे असू दे, पूर्णपणे कोरडी पाहिजेत. अजिबात अशी नको आहेत की जेणेकरून ज्यात कुठलाही पदार्थ गेला की खराब होईल. तर पूर्णपणे एकदा नव्हे तर 2 वेळा मी भरण्या ज्या आहेत त्या पुसलेल्या आहेत. आता जे काही मला स्टोअर करायचं होतं ते सगळं स्टोअर केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हा खडा हिंग, तर सांगते मी त्या काकांना ना मी वेगळंच मागितलेलं दुसरं. त्यांनी काय केलं की त्याच्यावर त्याचं हिंग दिलेलं आहे. कारण बघा प्रत्येकाचं कन्फ्युजन असतं ना की हे मसाल्यासाठीच नेत असणार आहेत. मी पण एवढं काही लक्ष दिलं नाही आहे ते नेमकं काय देतात. फक्त सांगितलं सगळे मसाले द्या, तर त्यांनी ना त्यामध्ये हिंग पण दिलेलं आहे. तर आता काय करत आहे मी सांगते. तर आता ना जिरे जे आहेत ते मी पूर्णपणे भाजून घेत आहे. जिरा का भाजायचा सांगते, कारण जिरा पावडर जी आहे ना ती भाजूनच बनवली जाते. मी पहिल्यांदा जिरा पावडर कशी बनवायची हे तुम्हाला सांगत आहे. तर जिरे ना नॉर्मली एक 10 ते 15 मिनटं बारीक फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. करपवू द्यायचे नाही आहेत, त्यामुळे ना व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता डाळी, तर इथं महत्त्वाचं इम्पॉर्टंट मी सांगत आहे की खूप मला कमेंट आलेले आहेत की डाळी कशा स्टोअर करायच्या. एक सांगितलेलं आहे की वर्षाच्या 6 महिन्याच्या डाळी स्टोअर करतात. तर त्यावेळेला ना हळद आणि आपलं जे खाण्याचं तेल असतं दोन्ही मिक्स करून लावायचं, चोळायचं आणि ते तुम्ही भरून ठेवू शकता डब्यामध्ये. अजिबात कीड लागत नाही. पण हां, मंथली जर असेल तर एवढं या करण्यापेक्षा ना मी सांगेन ज्यावेळेला डाळी आणता तर स्वच्छ वेळ काढून नीट करायच्या सगळ्या. ज्यावेळेला तुम्ही नीट करता तर लगेच काय करायचं आहे की एक 10 ते 15 मिनटं ना गरम ह्याच्यात पूर्णपणे डाळी भाजायच्या आहेत. फक्त इथे एकच सांगेन, जसं भाजणी भाजतो तसं भाजू नका. 10 ते 15 बारीक फ्लेमवर व्यवस्थित असं भाजायचे आहेत. डाळी ज्यावेळेला तुम्ही भाजून ठेवता किंवा कडधान्य ज्यावेळेला तुम्ही भाजून ठेवता तर त्याला अजिबात कीड लागत नाही. तुम्ही कितीही दिवस ठेवा. तुम्ही ट्राय करणार असेल तर 1-2 महिन्यासाठी बघा, ट्राय करून बघा. पण हो, ज्यावेळेला डाळी भाजल्या जातात तर डाळी स्टोअर करताना सुद्धा पूर्ण थंड झाल्याशिवाय करायच्या नाही आहेत. ही एक नवीन टिप्स आहे, नक्की फॉलो करा. ज्यांच्या डाळींना अगदी 15-15 दिवसात जाळी लागणे, अळी लागणे असा काही प्रॉब्लेम असेल ना तर त्या ताईंनी जरूर करून बघा आणि महिन्यानंतर मला बरोबर तुम्ही सांगा कशा प्रकारे तुम्हाला रिझल्ट आलेला आहे. लगे हा जेवढं काय भाजायचं होतं ते भाजून घेतलेलं आहे. जसं की वेलदोडे तर त्याची पावडर करून ठेवते, जिरे तर त्याची जिरा पावडर बनवणार आहे. बाकी हे सगळे कडधान्य आहेत, सगळ्या डाळी आहेत. थोडंसं थंड व्हायला दिलेला आहे. हा जो व्याप आपल्याला वाटतो की हा खूप व्याप आहे, पण एक सांगते व्याप नाही तर एक महिनाभराची पूर्वतयारी आहे. आणि स्पेशली एक सांगते की आपल्याला खराब होण्याचं काय असतं ना टेन्शन नसतं. आता त्याचबरोबर कसुरी मेथी मी घेतलेली आहे. कसुरी मेथीला सर तुम्हाला वाटत असेल की बघा कधी कधी असं होतं की हवाबंद डब्यामध्ये सुद्धा बुरसट लागत दिसते, तर त्याच्या आधी काय करा, हलकीशी तुम्ही भाजून घ्या. तर तिकडे कसुरी मेथी आपली थोडीशी भाजून घेतलेली आहे. तोपर्यंत इकडं ना मी वेलदोड्याची पावडर करून घेत आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं मी टाकलेलं आहे साखर आणि बस फिरवून घ्यायचे आहे. आता हे नंतर चाळायचं आहे, कारण त्याच्यामध्ये केसरासारखं येतं ते चाळून काढावं लागतं.
त्याच भांड्यात आता मी बनवणार आहे जिरा पावडर। यामध्ये तुम्ही आता जिरा पावडर बनवलेली आहे ना, त्यामध्ये भाजताना कढीपत्त्याची मुठभर पानं सुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नाही आहेत। ज्या वेळेला तुम्ही जिरा पावडर धना पावडर करत असाल ना, तर त्यावेळेला नॉर्मली कढीपत्त्याची पानंही टाका, तशाच प्रकारे भाजून घ्या। एकदम ओलसर नको आहेत पानं, म्हणजे ताजी ताजी आणचाल आणि टाकचाल तर त्या भाजूनच आपल्याला या पूर्णमध्ये वाटायचं आहे। आणि आता इथं लास्ट घेतलेले आहे आलं लसणाची पेस्ट। तर ही नव्हती माझ्याकडे, मी तयार रेडीमेड आणलेली। तर बघा वेळ मिळेल तसं लसूण सोललेलं आहे। काय करायचं, 1 वाटी जर लसूण असेल तर अर्धी वाटी आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे, खाण्याचं तेल घालायचं आहे, बारीक अशी पूर्णपणे पेस्ट बनवून घ्यायची आहे। हो, पण ही पेस्ट बाहेर ठेवू नका, फ्रीजमध्येच स्टोअर करून ठेवा। मग त्याच्यासाठी बरणी कुठली आहे त्याला महत्त्व नाही, पण हो कधीही पदार्थ असू दे थंड होऊ द्यायचं। मिक्सरमधलं काढल्या कधीही कुठलंही काहीही स्टोअर करायचं नाही। भले तुम्ही त्या भांड्यात भरा, पण लगेच झाकण टोपण लावायचं नाही, थोडा वेळ त्याला थंड होऊ द्यायचं आहे। तर आता मी इथं काढलेलं आहे, पण थोडा वेळ मी बाहेरच ठेवणार आहे, असंच ठेवणार नाही आहे लगेच डायरेक्टली नेऊन। तर बस आता सगळं झालेलं आहे, सगळं भरून ठेवणार आहे। तर आजचा दिवस माझा रिकाम्या कामासाठी तुमच्यापर्यंत फक्त 10-15 मिनिटाचा आला असेल, पण खरं सांगायचं जेव्हापासून तुम्हाला मी टायमिंग सांगितलं तेव्हापासून रात्रीच्या 10 वाजलेल्या, त्याच्यापेक्षाही जास्त टायमिंग झाला असेल मला हे पूर्ण आवरायला, सगळं व्यवस्थित असं ठेवायला। खरं आता ना हे खडे मसाले असू दे किंवा इतर काम असू दे, खूप दिवस आता पाहायला लागत नाही। तर चला, माझं सगळं काम झालेलं आहे, सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं आहे। डाळी वगैरे भरून ठेवायचे त्या ठेवलेल्या आहेत, ज्या त्या वस्तू जिथल्या तिथे गेलेल्या आहेत। फक्त आता मी एवढं जर केलं म्हटल्यानंतर थोडीफार भांडी निघणारच आहेत, निघलेले आहेत। भांड्याचा वापर कमीच करते मी, खूप वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे मी भांड्याचा वापर खूप कमी करते। अशा प्रकारे मी 3 ते 4 पार्ट आठवड्याला काढत असते, आठवड्याला 4 पार्टमध्ये मी करत असते, ज्यामध्ये तुम्हाला जसे व्हिडिओ आलेले आहेत। आता हा 3रा पार्ट आहे, अजून एक तुम्हाला पार्ट येईल, त्यामध्ये मी आणि पुन्हा शेअर करणार आहे की आणि काय काय आम्ही रिकाम्या वेळेत करत असते। महिन्यातून 4 आठवड्यामध्ये 4 दिवस निघतात, त्यामध्ये मंथली पूर्ण जी असते ती तयारी प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, होता होईल तेवढं मी तुमच्या फायद्याचे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत आहे। आता माझा चेहरा बघा पूर्ण ऑइली झालेला आहे, कारण किचन आता सध्या मी तुम्हाला हे व्हिडिओ जेवढे होता होईल तेवढे किचन मधले करणार आहे। उन्हाळा एकदा चालू झाला की खरंच सांगते किचन म्हणले की नको वाटतं, कारण गरमी। तर त्याच्या आधीच मी होता होईल तेवढे असे व्हिडिओ आहेत जे मला खूप वेळ किचनमध्ये राहून तुमच्याशी शेअर करावे लागणार आहेत, ते होता होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करेन। तर चला मग सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभरात्री।